नमस्कार. विश्व कोंकणी यूट्यूब वाहिनीते सर्व वीक्षकांचं आत्मीय स्वागत. मी डॉक्टर विजयलक्ष्मी नायक. ಶ್ರಾವಣ ಮಹಿನೆಂತ ಎವಚೆ ಪರ್ಬೇಸ್ ಮುನ್ನುಡಿ ಬರುವೆತೆ ವಿಶೇಷ ಪರ್ಬ ಮಂತ್ಲರ ನಾಗರ ಪಂಚಮಿ. ಶ್ರಾವಣ ಮಹಿನೋ ಶುಕ್ಲ ಪಕ್ಷಾಂತ ಪಂಚಮಿತೆ ದಿಸತ್ ನಾಗರ ಪಂಚಮಿ. ನಾಗರ ಪಂಚಮಿಯತೆ ಪರಾಂತ ವರ महालक्ष्मी व्रत, कृष्णाष्टमी, चौथ, नवरात्री असा एक दालप्रांत अनेक पर्ब येत असतात आणि आम्ही आचरण करीत आयलोसा. नाग श्री महादेवते मानेंत आभरण होनो श्री महाविष्णूस हसिके होनो विशेष स्थान असा. नागर पंचमीते दिस नागते धोंडो पाण्यात शुद्ध करून बोंडेते पाणी आणि दुधांत अभिषेक करून पूजा केल्यार सर्व दोष निवारण होता आणि सर्व इष्टार्थ प्राप्त होता म्हणून सांगते आमचे एक ನಂಬಿಕೆ. नागर पंचमींत भाऊ बहिणींते बांधव्य आणि परिसर संरक्षणते द्योतक होणासा. त्यानिमित्त नागर पंचमी धार्मिकस महत्व मात्रने सामाजिक सांस्कृतिक महत्व उट्टू वैज्ञानिक आधारो असा. सगळ्यांसो नागर पंचमी परबेते हार्दिक शुभाशय. आजच्या सेवा प्रतिबिंब कार्यक्रमास मुख्य सोयरे होनो श्री महादेवी महामाई देवस्थान कुडीबैलो इथे कार्य मुक्तेस्तर आमचे समाजते पुरोहित श्री जयराम भट, ते संत कुडाल देशस्थ आदिगौड ब्राह्मण संघते अध्यक्ष होंदल्ले श्री चंद्रहास भट पंजा हे आमचे स्टुडिओस आयलेसत तुम्हास ह्या कार्यक्रमास स्वागत आणि नमस्कार. ह्यांचे उट्टू बोलवतान अद्दी ह्यांचे एक परिचय आता बघून घेऊन येऊया. पुरोहित श्री जयराम भट, ह्यांचे गाव मुलकाचे माडा, बंटवाळा तालुको. हे श्रीमती सुशीला नायक आणि श्री वासुदेवा नायक ह्यांचे सुपुत्र. ह्यांचे बायल श्रीमती अश्विनी नायक, पुतू गौतम नायक 9 क्लासांत शिकत असत आणि लेंक आराध्या नायक UKGंत शिकत असत. ह्यांचे वृत्ती पौरोहित्य आणि जातको बघतात. हे ह्यांचे प्राथमिक शिक्षण कलाई चंद्रमौळी नेल्लिगुड्डे इस्कुಲು आणि प्रौढ शिक्षण सरकारी प्रौढ शाळा मणिनाल्कूರು इथे केलेन. हिने ಖುಷಿ ಪಡುವೆचे ಕ್ಷೇತ್ರ ಮಂತ್ಲರ ಸಂಗೀತ, ಹಾರ್ಮೋನಿಯಂ, ಯಕ್ಷಗಾನ ಭಾಗವತಿಕೆ, ಭಜನೆ, ಬುಕ वाचवेची ह्या पुरा. हे कुडीबैलो श्री महादेवी महामाई देवलाचे कार्य मुक्तेसर होनो सेवा काम करीत असत. आमचे उटास्वते अण्णेकले सोयरे पुरोहित चंद्रहास भट, ह्यांचे गाव पंजा इरवैलो. हे पंजा श्री श्रीधर भट आणि श्रीमती लक्ष्मी प्रभू ह्यांचे पोतो. ह्यांचे बायल श्रीमती प्रज्ञा यस. ह्यांस दोघनाकरा प्रांजली आणि आदिशेष. प्रांजली UKGंत शिकत असल्यार आदिशेष 1.5 वर्षाचे नेकरू. ह्यांचे वृत्ती पौरोहित्य. ह्यास कृषी, ताळमद्दळे ऐकवेचे, बुका वाचवेते असे पुरा ह्यांचे ಖುಷಿ ಪಡುವೆचे क्षेत्र. हे कुडाल देशस्थ आदिगौड ब्राह्मण समाजाचे पुरोहित संघाचे अध्यक्ष होनो असत. भटानो, आता आमचे हिंदू धर्मांत श्रावण मास म्हटल्यार भारी विशेष त्यांना. ह्याच कारण काय? मास ಅಂತ ಶ್ರಾವಣ ಮಾಸ म्हटल्यार प्रति एक नक्षत्राच्या आधारित मासाचे नाव निर्धार होता. केद्वा खैला नक्षत्रांत हुण्ಣಿಮೆ होताय ते नक्षत्राच्या नावात चिके विस्तार होनो. श्रवण नक्षत्रांत हुण्ಣಿಮೆ झाला तर श्रावण मास. तसंच चित्रा नक्षत्रांत हुण्ಣಿಮೆ होता ना चैत्र मास. विशाख नक्षत्रांत मास होता ना त्या वैशाख मास. असे प्रत्येक नक्षत्र आधारित मासास महिन्यास पंचांग प्रकार नाव दिलेसा. तेंतो आषाढ हुण्ಣಿಮೆपासून कार्तिक हुण्ಣಿಮೆसर चातुर्मास्य म्हणजे विचार चातुर्मासाच्या एक संदर्भात 4 महिन्याच्या अवधीत काही आषाढाच्या अर्धभागा आणि श्रावण, भाद्रपद, आश्वयुज, कार्तिक हे 4 महिने भारी कार्यक्रम हब्ब हरिदिनाचे एक कार्यक्रम असोचे एक संदर्भ सांगवात. तेंतो श्रावण मासात काय एक चढ महत्व दिले म्हटलं तर श्रावण मासा एक थोडे अर्ध पावसाळ म्हटलं तर सुरुवेस चैत्र मासांत पुरा चिಗುರು पुरा ಗಿಡ ಮರ ಇಲ್ಲಂತರಿಯೋ भूमी हच्चा हसिरू होईत नाही. सुरुवातीच्या पावसांत पुरा रೈತच्या गरीक्या म्हणा, तुळस म्हणा असं प्रत्येक दकदकली झाडं ಕೂಡ पुरा भूमी ते हच्चा हसिरू होऊन असते.
त्या संदर्भात कृषी चटुवटिके पर एकदाचे एक मुगदोन जन आमच्या भारत देशात कृषी प्रधान देश असल्या निमित्त होऊन एकदाच्या कृषी चटुवटिके व्यवसाय पर मुगदोन पुढे हब्ब हरिदिನ देवाचे संदर्भ श्रावण मासांत थोडे पावस उणो थोडे निबार इत्यादी पर मिश्र वातावरण असता तेतो सुरुवे सेवेच्या श्रावण मासांत नागर पंचमी ಎಮ್ಮಿಗೆ ವರಮಹಾಲಕ್ಷ್ಮಿ ವ್ರತ ತಸಂತ ನೂಲ ಹುಣ್ಣಿಮೆ ಅಥವಾ ಶ್ರಾವಣಿ ಅಥವಾ ರಘುಪಾಕರ್ಮ म्हणवात रक्षाबंधन त्याच्यापर्यंत भाद्रपद मासांत येवेच्या चतुर्थी असे पुढे प्रत्येक आमचे नवरात्री इत्यादी पुरा निरंतर कार्तिक मास सरो दीपावळी सरो पदे पदे त्या संदर्भानुसार होऊन पंचांग प्रकार हब्ब हरिदिನ पर चलत असतात श्रावण मासांत मुख्य होऊन सुरुवे सत्यावेच्या हब्बादल्लन चढ जनांचे एक आसक्ती असते हब्ब हरिदिನ प्रारंभ नागर पंचमी आईले आणि सुरू झाल्या पुरा पराभमनाचे एक विचार जनांचे एक चढ होऊन आसक्तदायक असल्यावरून श्रावण मासावर चढ जड ಒತ್ತು देतात म्हणून सांगवात आणि श्रवण नक्षत्र विष्णूचे नक्षत्र असल्या निमित्त होऊन काय आषाढ मासाच्या एकादशीस विष्णू शयनस जातो म्हणसा कार्तिक मासाच्या एकादशीस देव उत्थापना आता उत्थान द्वादशी तैसा विष्णू उठतो म्हणाचे विचार असा योग निद्रेंत 4 महिने असतो म्हणून त्या संदर्भात विष्णूच्या श्रवण नक्षत्र दरल्यानं त्या श्रवण नक्षत्राचे अधिदैवत त्या विष्णू दरल्यानं सुरुवे सत्य श्रावण मास येतो तसा श्रावण मासांत हब्ब हरिदिनाचा प्रारंभ होतो म्हणजे रीतीने श्रावण मास एक श्रेष्ठ म्हणून एक सांगवात श्रावण मास म्हटलं रमास परबे ते एक साल म्हणून सांगतो एक प्रारंभ हब्ब हरिदिನ ಅಥವಾ पराब प्रारंभ होचे एक सुरुवे दरल्यानं जन भारी एक स्वागत करायच्या बरे आणि सुरू झाले पराब पुरा चुकोड दिस आयले आमचे म्हणजे एक दिस जनांचे एक आसक्ती होऊन ते स्वागत करतात खुशी खुशी असतात सांगत होय आता नागर पंचमी म्हणून सांगत एक पराब कसा एक आरंभ झाला ह्याच एक मुख्य कारण काय ನಾಗರ ಪಂಚಮಿ ಆರಂಭ ಸುಂತ್ಲರು ಆರಂಭದಲ್ಲೇ आमच्या द्वापर युगाच्या काळात द्वापराचे एक अंत्य भाग असे परीक्षित महाराज म्हणतो त्या परीक्षिताच्या महाराजाचे पूत जनमेजय परीक्षित महाराज एक चुक्कोट म्हणजे एक उच्च चावनो मेल्लन मिळत त्यात त्या उच्चाच्या एक संतान म्हणजे नागाच्या संतानावर त्या संतान भूमीवर अस्वना महामाच्या उद्देशत्वान घेऊन जनमेजयनं एक सर्पशस्त्र म्हणजे याग करतो त्या यागांत पुरा नागकुला कैपुर असतं ते पुरा नागकुला येऊन तिथं त्यांच्या आहुती होतात त्या काळात आस्तिक म्हणजे महर्षीनं आता या नागकुला नाश झालं तर हे प्रपंचात परिसराचं प्रत्येक विचारांतो समतोलनाचं मस्त व्यत्यास येतो हे पुरा उद्देशत्वान घेऊन सीधा एक ब्राह्मण रूपावर जनमेजला येतो जनमेजला येताना जनमेजय विचारतो तुला काय ते हवे सांग तद्वा तू या याग रोजच तोरले माले देवाचे दक्षिणे सांगतो तद्वा त्यात जनमेजय असं या पुरा नाही तर मी रोज साधित नाही कितमधल्या माझे बापसाच तिने दिशी मारला असा तसले त्या संतती या नागकुल संतती असं नाही का सांगून ह्या रोग येत नाही म्हणतो तद्वा परीक्षित तो महाराज तुझे बाप्पूस त्या खैल्या रीतीर मेल्लो त्या कसनाती त्यांतो मरणदल्ल्या सांगून पूरದಲ್ಲಿ एक विमर्शेतले देतो तद्वा जनमेजय स्वतः मी केली चूक सांगून दिसते त्यात काय ते करावे सांगून त्या आस्तिकाला किती विचारतो तद्वा ह्या याग तू रोवणू नंतर तू नागाराधने कर त्याच्या पुण्यफलांनिमित्त पुढे तुझे पुरा वृद्धी होता सांगतो त्याच्यानिमित्त त्या एक श्रावण मासाच्या शुक्ला पंचमी तिथीस ह्या याग रवल्लो दिसो त्या नागकुला संतती रवले दिसो तसंच त्या नागार पंचमी तेवसून आका आरंभ झाली सांगू उल्लेखपर असता हा हा एक लायक विचार तुम्ही सांगितलं प्रत्येक दिवसाचे एक हिन्नले असं म्हणून सांगत एक विचार तुम्ही धोरला आता भटानो आता एक नागर पंचमी म्हणून सांगताना हिनी एक धार्मिक हिन्नले सांगितले ना ಬಹುಶ त्यास पूरक होऊन अनेक सुमार धार्मिक हिन्नले असो पिरे तर त्या ಬಗ್ಗೆ तुम्हाला एक विचार सांगतो एक संदर्भात कृष्णाच्या पोट सांबा म्हणून नाव सांगतात ते सांबानं खैले एक उद्देशासाठी देवाच्या तपश्चर्या करतो त्या संदर्भात सुब्रमण्य देव प्रत्यक्ष होऊन त्याचा उद्देश येडेरिससाठी एक कथा सांगतो पांड्य देशा म्हटलं आत्ताच्या भारताच्या पूर्व भागा तमिळनाडू इत्यादी प्रदेश आहेत सांगतात त्या पांड्य देशांत वेदशर्मा म्हणाचे एक ब्राह्मण असतो त्या ब्राह्मणाचं 9 जण नेकर असतात त्यांतो 8 जण जिल नेकरा आणि एक चेडू त्या चेडूचे नाव सुशील आहे म्हणा त्या सुशीलाच्या घरा एक दिवस गरुडाचे भयांसुनो भीतीदल्लो नाग आश्रयासाठी शोधत येताना सुशीला त्या नागाचा आश्रय देता आणि पिवे दूध इत्यादी पर देऊन त्याला पालने अथवा त्याला बघून घेता म्हणून सांगतात ते त्यांतू संतुष्ट दल्ला नाग सदीना एक इतक्या
तूकाचे भांगर हाडून तेले देयत होतो खंय त्या घरात ठेवीत होतो. तेन्ना भारी तेले खुशी जाली. ह्या नागाचं मी पोषण केल्यान अथवा त्याला एक आश्रय दिल्यान मला एक भांगर हाडून देत असा म्हणजे एक संतुष्ट होऊन असता. जाल्यार त्याचे भाव हे सदीना इतक्यात तुकाच्या देत असा भांगर आणि हो मस्त हाड सांगून त्या नागास हिंसे देतात म्हणून असा. तेव्हा त्या हिंसेनसून नाग क्रोधित होऊन तो सर्प हे त्याच्या सुशीलाच्या काय 8 जण भाव असत त्या चावून ते भाव परा नाश होतात आता मरतात. तेव्हा बाप्पूसो वेद शर्मा आणि आईस ती घरा असत नाही. तेव्हा ही घरा आयल्या प्रांत मी काय ते ह्या उत्तर द्यायचे ह्या नागास अथवा सर्पास मी आश्रय दिल्यानं माझे भाव पुरा मेले म्हणाचे विचार येले भारी मात्यास घेत आहे विचार. तेव्हा त्या संदर्भार सुशीलास चिंताक्रांत होऊन नागालागी विचारता ह्या काय हे पुरा मेले म्हणताना जाल्यार मला असे तोंदरे दिलेन मला हिंसे केले त्यासाठी मी त्यांस चावून मी त्यांस मरवले अथवा त्यांचा नाश केले म्हणून सांगतो नाग. तेव्हा ह्या विचार गोतू झाल्या प्रांत ह्यास नारायण देवाच्या शरणागती होऊन त्याच्या प्रांत मी आत्मसमर्पण करतो मी मरतो मला काहीतरी यास एक वाट दाखव म्हणून सांगून नारायण देवाचे शरणागती येताना नारायण देव प्रकट होऊन त्याला काही वासुकी लागी सांगतो. वासुकी म्हणता नागाचा राजा ह्यास एक उपाय देस म्हणून सांगून. तेव्हा अमृत रूपार त्यांचं मग त्यांना संजीवನ विद्यांत मग त्यांना ते मेल्ले 8 जणसो मग त्यांना जन्म देतात. त्याच्यापर्यंत ह्या दिस काय शुक्ल पंचमी असते श्रावण मासाची शुक्ल पंचमी ह्यासाठी ह्या पुढे कोण कोण नागाची आराधना करतात त्यांच्यापुढे त्यांच्या पुरा कुठल्या संतती वृद्धी होता आणि सगळ्या रीतीच्या इष्टार्थ सिद्धी होता सांगून नागाच्या आराधना करत प्रारंभ झाला म्हणजे विचार त्या सुब्रह्मण्य देवानं काही सांबा कृष्णाच्या पुतास सांगतला म्हणजे विचार एक ते एक उल्लेख असा. तसे नागरपंचमी व्रतकथा म्हणजे विचारांत स्कंद पुराणात ही एक कथा आयली सा म्हणजे विचार उल्लेख केली असा. त्या कथेंत ह्या वेदशर्माच्या अनेक सुशीलाच्या मूलक हे एक प्रारंभ झाला म्हणजे एक उल्लेख असा. होय त्या सोडून आणि काहीतरी धार्मिक हिन्ನೆಲೆ असतात असं खंडित असं कश्यप ब्रह्म ಅಂತ कश्यप ब्रह्माच्या 2ನೇ ಬಾರಿ ಕದ್ರು त्या कद्रूचे नेकृत ही नागकुल हे नागकुल ಅಂತ ಶ್ರೇಷ್ಠ ಕುಲ ಅಂದ್ರೆ 8 नाग भारी श्रेष्ठ अनंतं वार्षिकं चैव तक्षकं कर्कोटकं तदा पद्मं चैव महापद्म शंकंच गुलिकं तथा हे 8 भारी एक श्रेष्ठ कुलाचे उरुले 1000 त्या संतती असते. किंतु 1000 संतती त्या श्रेष्ठ संतती म्हणजे देवाचे स्वरूप देवाच्या आराधने करून घेऊन देवाचे एक अनुग्रह करून असलेले 8 कुल ह्या उरुले प्रत्येक असं संरक्षणासाठी देवान त्यांच्या संरक्षणासाठी एकत्रितचे आशीर्वाद द्याला असं देवान. तर ह्या नागांचं पुरा त्यांच्या दंतांत विष तवला असं त्याच्या संरक्षणासाठी टिकता होतो ना. ह्या नागांचं एक होता आमच्या दांतांत विष असा तसं त्यांचं एक चिकरीचे अहंकार येतो. त्या अहंकाराच्या प्रभावाने मिळते असल्या प्राणीकुलास पक्षीकुलास वृक्षकुलास पुरा चावून त्याच्या विषाच्या प्रभावाने मिळतं त्या पुरा नाश होत जातात. त्या संदर्भात उरलेल्या पुरा प्राणी पक्षीपुरा येऊन ब्रह्मलागे दूर देतात. आमच्या ह्या नागकुला मिळतं आम्हाला वांच होत नाही सा प्रपंचांत. त्या संदर्भात ब्रह्म ह्या पुरा नागकुलांस साधवतो. साधवून तुम्ही केद्दो तुम्हाला दिलेले एक वर काय असं आहे त्या तुम्ही केद्दो दुरुपयोग केला आहे तसं तुमच्या संततीत असो ना म्हणून सांगून ब्रह्म शाप देतो. पुढल्या वैवत्सत्त मनुवंताच्या कालार जनमे जय म्हणजे येतो त्याच्या सर्पशस्त्र यागांत तुम्ही पुरा मरण व्हावा सांगून शाप देतो. त्या शापाच्या प्रभाव होतो ना ह्या देवब्राह्मण अष्टकुल ब्राह्मण असत म्हणजे नागाचे त्या देवस्वरूप होऊन असो जमीत त्यासू पश्चाताप होता. देऊन नेरवून ब्रह्मलागे विचारतात तू असा शाप दिला तर आमच्या संतती बरोबर उर्वचे कसं आहे तसं आम्हाला आमच्या संतती उर्वसाठी तुम्ही काहीतरी एक आम्हाला अवकाश देऊ सांगून ते ब्रह्मलागे विचारतात. तिकतात ना ब्रह्मदेव म्हणतो तुम्ही कसं असलं माझ्या शापाचं विमुक्ती नाही शापाच्या प्रभावावर तो हवाच्या होतात तर तुम्ही केव्हा ह्या विष्णूच्या आराधने शिवाच्या तुम्ही आराधने केल्यार तुम्ही त्यांची सेवा केल्यार त्या सेवाच्या प्रभावाने मिळतं त्या जनमेजयाच्या कालार थोड्या संततीस तुम्हाला रक्षा प्राप्ती होता सांगून नाग आशीर्वाद देतो ब्रह्मदेव. त्याच्या प्रभावाने मी ह्या ब्रह्मदेवाच्या या आशीर्वाद दिल्लो नागांचं ब्रह्मदेवान शाप दिल्लो
शापास एक विमुक्तीची एक वाट दिली हो. श्रावण शुक्ल पंचमी तिथीत तसं श्रावण पंचमीचे एक श्रेष्ठ तसं आराधने नागास पूरक केल्यार चुक्कोटो म्हणजे एक उद्देश. त्या नागर पंचमी दिवसाचं मस्त महत्व असा. ಖಂಡಿತ ह्या धार्मिक हिन्ನೆಲೆ आम्ही ऐकताना आम्हाला खुशी होता आणि कथा ऐकताना मग आम्हाला एक स्पष्ट होता एक होय. विचार. आता नागर पंचमी ते एक पर्वत्या ಬಗ್ಗೆ ಕೆಲವು ಪುರಾಣ ಅಂತ ಉಲ್ಲೇಖ ಕೇಳಿಸುತ್ತೆ. ನಾಗರ ಪಂಚಮಿच्या पुराण ಅಂತ उल्लेख म्हटल्यार स्कंद पुराण ते मस्त ह्याच्या ಬಗ್ಗೆ उल्लेख असा. आणि पद्मपुराण काढल्यार पद्मपुराण असा. आणि गरुड पुराण तो ह्याच्या ಬಗ್ಗೆ उल्लेख असा की तुमच्या आमचे पितृशापादी असल्यार आमचे पितृ मलगडने कायतरी केल्ले नागस कायतरी ತೊಂದರೆ केल्ले सर त्याच्या पुरा पाप परिहारासाठी ते एक उल्लेख दिला असा. आणि वेदस गेल्यार ऋग्वेदांत एक ह्या नागाचे शाप निवृत्तीसाठी संतान प्राप्तीसाठी ते नागबली म्हणून एक उल्लेख दिला असा. तसं ह्या ऋग्वेदांतू ह्याच्या ಬಗ್ಗೆ उल्लेख असतो. लाईक विचार सांगितलं. आता नागर पंचमीचे दिवस केले रीतीर पुरा एक पूर्व तयारी अगत्य असता बटन. नागर पंचमी म्हटल्यार आता प्रत्येक घरा आराधने करीत नाही नागाचे. म्हटल्यार एका त्यांच्या जागेच्या संबंधित काही नागबन असा अथवा नागाचे कट्टे असा थंय जावन त्या व्याप्तीच्या जनाने जावन त्यांच्या शक्त्यानुसार दूध ओतवायचे तंबीला करायचे इत्यादी पर सेवा करतात. तेव्हा त्याच्या ಹೊರತು कुटुंबीय संबंधपಟ್ಟವನು आमचे मूल कुटुंबाचे आमच्याकडे वास्तव्य होते म्हणायचे एक दृष्टिकोनात मूल नाग अथवा कुटुंबाच्या नाग सांगून आधारित होऊन मस्त जन त्यांच्या मूल नाग अथवा कुटुंबाच्या मूल पुरुष काही वास्तव्य होते त्या जागेवर जाऊन नागाच्या आराधना आमच्या कुटुंबाच्या नाग आमच्या आराधने करीत असत. जाल्यार थंय मुख्य विषय काय ते म्हटल्यार थंय कोणाच्या आश्रयांत त्या नागाचे कट्टे अथवा नागबन असतात तिला जबाबदारी चढ असते. जातेला नी पुरा काय एक दूध आहे अथवा बोंडे अथवा त्या सबदला साहित्य नेऊन जातीत. जाल्यार नागाच्या कट्टे अथवा नागाच्या बन कोणाचे आश्रय कोणाच्या जागेर असताय त्याला मस्त जबाबदारी असता की त्या म्हटल्यार उद्या नागर पंचमी जाल्यार आदत सिद्धते अथवा 2 दिवस आदीत सिद्धते करावा होता. आता ह्या पावसाळींत नागाचे बन असलं तर ते मस्त बजावे अथवा कसकड्डी इत्यादी बरं पडून नागाचे शिलेत एक नमनाच्या बडली पर बंद होऊन असतात. ते दाव्याचे नागबनाचं पाठी पडकून दायित नाही तसं एक पर्व काळार मात्र दाव्याचे. तसं ते नागबन एक स्वच्छते करायचे अथवा ते बजाव इत्यादी बरं वंदवून त्याची काय पूजेस किती अनुकूल होईत तसं एक वातावरण एक तयार करवायचे एक अगत्य असा. मीगे नागाचे धोंड्यासो आताचे हे संदर्भावर मस्त पावसाळ असताना त्या कट्ट्याच्या सुत्तू शवालिया अथवा बजाव पाना इत्यादी पर पडून पुरा मस्त वातावरण ते नागाच्या बन नंतर ते सुತ್ತमुत्त बरा चिके चुकोडून रीतीर असत नाही त्या एक शुद्ध आचारार ठेवून दुसऱ्याचा पूजेस किती आम्हाला अनुकूल करवात त्या रीतीर मीगे मस्त बना म्हटल्यार काय म्हणतात ओपन म्हटल्यार वर्सून पावसाच्या पाणी पडवायच्या बरीच असवायचे काय त्यास वर्सून नागाच्या कट्टे एक सोडल्यार उरल्या भागार पुरा पाणी पडता. त्यासाठी एक तात्कालिक शिटाई अथवा एक टरपाल बांधून आता ते पूजेस रोव्याच्यांस आणि भटांस ते अनुकूल वयचं एक वातावरण आम्ही आधीच करावं होता की ते म्हटलं भट येवाच्या संदर्भात ते करीत रोवायचे नाही ते आदलेस सिद्धते बरं करून मीगे बोंडे बिंगारे अथवा अंगडीचे सामान त्यास मुख्य होऊन लायो मीगे अरशिण हुडी इत्यादी काय भटांच्या लिस्ट असा त्या प्रकार पुरा सिद्धते आदलेसत करून मीगे मुख्य होऊन पुरोहितांच्या ते कोण येतात अर्चक होऊन त्यांचे समय अद्यंत निगती करून त्या दिवसात सगळीकडे सर्वव्यापी नागाच्या आराधनाचं निमित्त होऊन त्यांचे समय निगती होऊन ते समय सरी होऊन येत्यालेंसो सांगोचे अमक्या समयाचं भट येतात अमक्या समयास तुम्ही ते हजेरी हव्या म्हणजे विचार अद्यंत सांगोचे चुक्कोडू तसं झालं तर आयल्यांसो अनुकूल मीगे त्या पूजा एक सगळ्यांच्या समक्षावर एक व्यवस्थित होता म्हणजे अभिप्राय समा. लाईक विचार सांगितलं वाटना. आता नागर पंचमीचे दिवस केले रीतीर एक पूजा विधी विधान असता त्या दिवस नागर पंचमीच्या दिवस मुख्य होऊन नागास तुळू भाषेंत म्हटलं हे चढवून तुळू नाडूच्या आराधनेंत म्हणतो म्हटलं घाटावर तितके विचार नागाच्या चिके उण्या म्हणून सांगतात. परशुराम सृष्टींत चढ दैवाराधने नागाराधने असं म्हणजे आम्हाला सगळ्यांचा गोत्ता असेल विचार. तेव्हा नागाच्या मुख्य होऊन तर पंचामृताभिषेक क्षीराभिषेक मीगे फलोदक म्हटल्यार बोंडो अथवा सियाळा कन्नड सांगतो आम्ही त्या बोंड्याच्या पाण्याचे अभिषेक मीगे अरशिणाचे एक पाणी सांग हरिद्रोदक स्नान असे पुरा ह्या रीतीर अभिषेक मुख्य नागास अभिषेक बरं करून मीगे नागास
अलंकार मुख्य अलंकार पुरा म्हणल्यार विशेष होऊन नागास हरिद्रा म्हणल्यार अरशिण हुडी मिग्गे केदागे पुष्प म्हणजे आम्ही सामान्य सांगतो केदाग्याच्या झाडार नागाचे आता म्हणजे आम्ही सामान्य आडू भाषेत सांगतो हुच्चू आता चुकोडचो म्हणतो आम्ही तो एक वास्तव्य चढवून असतो म्हणण्याचे एक विचार असा त्याच्या वाटतो संपिगे असले बरं परिमळ भरित फुलां पुरा चढवून नागस प्रिया म्हण असतो तसली तसं फुलांते आम्ही आराधने अथवा अर्चने करायचे त्याच्या प्रांत समोर पूर अभिषेक पुरा झाल्यापर्यंत त्याचं विशेष होऊन पणिवारा म्हटल्यार फोव एक वाढीत नाही काय आधी दर्शन वाडीक असा फोव निषिद्ध म्हणाचे लाह्यो आणि गोड मिगे नारळ फोडून ठेवायचे हಣ್ಣು ಕಾಯಿ फोडून ठेवायचे मिगे केळी ह्या इत्यादी पुरा द्रव्या पुरा इधर पानार वाढून मिगे मामूली आमचे षोडशोपचार पूजा कसे विधिविधान असतात त्या प्रकार पूजा पुरा करून मिगे तंबीला असल्यास एक आम्ही त्या प्रसाद म्हणून द्यायचे ब्रह्मार्पण सोडून प्रसाद पुरा द्यायची व्यवस्था असते. बटन तुम्ही नागर पंचमीत एक पूजा विधिविधान भारी पुरलांना तुम्ही एक विचार मंडन केलं. आता नागर पंचमीत दिवस एक नागाचे धोंड असतं आणि आम्ही क्षीराभिषेक करतो हे तर एक सांकेतिक रूप काय अर्थ काय म्हणून नागर पंचमीस नागನ ಕಲ್ಲು ಮಚ್ಚ ಪ್ರತಿಯೇಕವು आम्ही सनातन एक धर्म म्हणतात म्हणजे प्रत्येकच एक बिंबरूप म्हणून असतं. तर बिंबरूप असलं मात्र आम्हाला एक त्याच्या एद्रस जाऊन राहताना आम्हाला एक एकाग्रता येतं. एक व्यक्ती असल्यावर त्याच्या व्यक्तीच्या एद्रस आम्ही राहून बोलूया एक आम्हाला एक अवकाश असतो ना चुकोड संपर्क असतो. तसंत हे प्रकृतिमय नमोस्तु सर्पेभ्यो एकेच पृथ्वी मानव म्हटल्यार सर्पकुला म्हणायचे ह्या भूमीवर अंतरिक्षर तसंत सूर्यरश्मी म्हणजे सूर्याच्या प्रकाशांतो नागाचा एक अंश असता. तद्व आम्हाला ते आराधने करणं एक मूल सौकर्यादल्ल हवं. त्यासाठी ह्या पूरा प्रकृतिमय ಅಂತ असल्या वायुतत्व अग्नितत्व जलतत्व ह्या तिनांत असलेल्या नागकुलांचं ಕೂಡ एक त्या बिंबामध्ये प्राणप्रतिष्ठापना पुरस्कार करून घेऊन त्याच्यानंतर आम्ही ते शिले म्हणून सांगू तद्व त्या नागशिले म्हणून सांगू. त्यातून ह्या पूरा नागाच्या सर्व तत्व तिंतू आवाहन करून तिंतू प्रतिष्ठा केल्याने मिळतं. आम्हाला एक देवस्वरूप ಅಂತ आम्हाला त्या शिलेवर आम्हाला आराधना करू साध्य. तिंतू एक हेड्याचं दोंडो 3 हेड्याचे दोंडे आणि 5चे आणि विशेष झाले म्हणजे एक 7 हेड्याचे दोंडे असतात. 7 हेड्याचे भारी विरळ होऊन असूचे की म्हणजे त्या अनंत नाग म्हणून सांगू त्याला 7 हेड्याचे नागतून तिले आराधने करतात. आणि क्षीराभिषेक कसल्यासाठी क्षीराभिषेक म्हटलं ह्या शेषनागम नागकुलांत एक श्रेष्ठ म्हणजे शेषनागम तो वैकुंठांत महाविष्णूचे आसी घेऊन असवायचं. त्या आसी घेऊन असताना वैकुंठांत त्या महाविष्णूची सेवा करीत असतो. तो त्या सेवा करीत असताना ह्या महाविष्णूस भारी खुशी होते त्याची सेवा बघून. ते तो महाविष्णूच्या तुला काय त्यावे एक वर विचार तिथं ना शेषला सांगतो महाविष्णू शेषनाग सांगतो मला भूलोकांत आम्हाला एक पूजापुरा व्हायसेवी तसलं एक मला एक अवकाश तू देऊया सांग. खंडित तसलं एक अवकाश तुला देतो तर मी केद्दो असो क्षीरसागरात असलो तुले शयनवून तर तसलं एक अवकाश मला प्राप्ती व्हायसेवी जात ಖಂಡಿತ ತದ್ವಾ ಭೂಲೋಕಂತುಲ್ಲೇ ಕೆದ್ವ ನಾಗರ ಪಂಚಮಿ ಅಂದ್ರೆ ಶ್ರಾವಣ ಮಾಸದ ಮಾಜತ್ತ ಮಾಸದ ಶ್ರಾವಣ ಮಾಸ ಅಂತ ಮಾಜತ್ತ ಮಾಸ तद्व त्या मास तुला पंचमी तिथींत आराधने करताना कोण पुरा क्षीराभिषेक करताय तिथून मी स्वीकार करून घेतो. मी त्याच्या तुझ्या उट्टू मी स्वीकार करून घेतो. कसं म्हटलं रे ह्या समुद्र मात्राच्या काळार नाग उट्टू एक विष्णू सानिध्य असो समुद्र मात्राच्या काळार मथने कराव्या झालं. ह्या समुद्राचं एक कडगोल व्हाय सगळ्या त्या कडगोलू मंदार पर्वत हाडून घालतात. तर त्याचं कडगोलूसाठी शेषनागत त्याचं सूत्र पडून येतं. तर त्या नागाचं कैले एक नागकुलांतो त्याच्या शक्तींत सामर्थ्याचे होणे असतात शरीरांत. त्या शरीरात सामर्थ्य आहे सगळं. दोघांनी एक अंगासून राक्षसाने एक अंगासून देवताने पुरा ओढताना त्याचं सामर्थ्य आहे सगळ्यासाठी महाविष्णू तो संकर्षण स्वरूपांत त्याच्यावर ऐक्य होऊन असतो. तसं ऐक्य होऊन असतो ज्या मिळतं ह्या तुझ्यावर तुम्ही केद्दो ऐक्य होऊन असतो. तरून त्या क्षीराभिषेक त्या क्षीर समुद्राचं एक समाना हे आम्ही ओतल्या क्षीर पुरा समुद्राचं सेरावं म्हणून जनपदावरून आम्ही सांगतो. त्या समुद्रा सेरावं त्या महाविष्णूचे सानिध्य असतं पावता म्हणजे एक उद्देश. त्यासाठी या क्षीराभिषेका बारीक श्रेष्ठ महत्वपूर्ण विचार आणि प्रकृतीमय होऊन एक आम्हाला अमृत व्हायचं झालं त्या क्षीरात दूध एक अमृत समान तसलं अमृत आम्ही देवाचं समर्पण केलं रे त्या अमृताच्या फलानिमित्त
आम्हाला एक समाजाचं एक नाही प्रत्येकला असं कोण त्या दूध क्षीर होतात आहे त्या कुटुंबाचं कुलाचं पुरा अमृतदल तत्व एक प्राप्ती होता म्हणजे एक उल्लेख असतो. आता ते सांगता अरिशिण आम्ही त्या दिवस चड आम्ही उपयोग करतो ते एक महत्वपूर्ण काय हरसिन प्रकृतीत आम्हाला ಸುಮಂಗಲ ದ್ರವ್ಯಂ ಸುಮಂಗಲ ದ್ರವ್ಯಂ ಸುಮಂಗಲ ದ್ರವ್ಯ ಅಂತ ಹರಸಿನ ಕುಂಕುಮ ಬರ ಭಾರಿ ಶ್ರೇಷ್ಠತೆ असतं. किंतु प्रकृतिमय होऊन आम्हाला एक गावाच्या एक सुमंगल द्रव्य असलं त्या हरसिन मात्र कुंकुम आम्ही त्या प्रकृतीत गावाचे सुन्नो प्रकृतीत गावाच्या पुरं मिक्सण करून त्याचं कुंकुम सांगायचं. तर हरसिन तसं नाही नेर होऊन आम्हाला प्रकृतीत गावाचे एक वस्तू सुमंगल द्रव्य असलं त्या हरसिन त्या हरसिन आम्ही देवासाठी किती घालाव्या कसल्यासाठी म्हटलं हरसिनांत एक रोगनिरोधक शक्ती असते. हरसिन रोगनिरोधक शक्ती असते आणि हरसिनांत आमच्या जीवन आमच्या शरीरांत प्रत्येक मनुष्याचे शरीर असे काहीतरी नंजीचे काहीतरी लागल्या तर नाहीतर विषाचे काहीतरी लागल्या तर त्याचे निवारण करायचे सामर्थ्य त्याच्यावर असतं. औषधीय गुण अत्यंत मस्त असते. त्या औषधींत ह्या नंजू ते विष लागल्या त्याच निवारण करायचे अति सामर्थ्य असतं आणि एक देह सौंदर्य वृद्धी करायचे सामर्थ्य त्याच्यावर असतं. भारी एक औषधीय होणं भारी एक महत्व असलं मिळतं. त्या नागदेव असो त्याच्या दोंड्यास आम्ही लावल्यावर त्या शिलेस खैल काल असो खैल रीतीचे तोंदरे येत नाही म्हणजे एक उद्देश हो आणि तोच तो प्रसाद आम्ही स्वीकार केला किंवा त्या विषाचे एक जंतूच्या होर ह्या हरसिन असोन ते आम्ही स्वीकार केल्यावर तद्वा आमासो तिंतू चुक्कोडदल्ले फल आमच्या शरीरांत काहीतरी रोग आदी बाधा आदी असल्यावर एक निवारणाचे सामर्थ्य त्याच्यावर असा त्या हरसिनावर सांगू तसं त्या हरसिन एक श्रेष्ठ होऊन आणि अति ಹೆಚ್ಚು आम्ही उपयोग करायचो ह्या विषय अरशिन आयुर्वेदिक प्रकार हरिद्राखंडाम सांगून एक वक्ताच्या रूपार औषध रूपार आम्हाला देतात. एक विचार मिगे सामान्य होऊन आमच्या पूजा पद्धतींत काय म्हटलं देवाच्या वर्णाच्या एक आधारित होऊन देवाचं धारण करायचे गंध आहे अथवा इत्यादी पुरा वस्त्र आहे हे पुरा देवाच्या वर्णा म्हटलं देवाच्या खैल एक वर्ण अंगाचे असा आहे त्यास आधारित होऊन असा की तर म्हणतात गणपतीचं तांबड्या भोलो तांबड्या वस्त्रा तांबड्या रक्तचंदना असं गणपतीच्या आराधनेस होतं ना त्या रीतीने आम्ही घेतो म्हणजे शास्त्रीय होऊन असा विचार ते पत्र होऊन पुष्प होऊन हे पुरा त्या देवास प्रियदल्लाय म्हणून असा. तसं प्रत्येक देवाच्या ध्यानांत त्या संबंधपटून थोडा विचार येतो. तसं नागाचे ध्यान फणामणी गुणोपेतम तप्त कांचन सन्निभम म्हणून एक विचार येतो त्या ध्यानांत सुरुवाचे वाक्य तप्त कांचन सन्निभम म्हटलं तर कसं एक भांगार हून होताना काही सूद काय म्हणतोय त्या हून होच्या संदर्भ अग्निस्पर्श होताना खैल रीतीने वर्ण होताय मेंचा होताय फलाना होता प्रतिफलाना होताय त्या रीतीच्या वर्णांत असतो म्हणजे नागाचे का वर्णने केले सा. तसं इथे हरिद्राच्या वर्णना करताना हरिद्रा स्वर्णवर्णाभा म्हणून ते एक हरिद्राचे एक उल्लेख केले सा. म्हणजे हरिद्राचे एक वर्ण कसा स्वर्णवर्णाभा भांगराचे एक वर्णांत शोभिस्ता म्हणून तसं इथे नागाच्या वर्णा आणि हरिद्राच्या वर्णा एक कॉम्बिनेशन मतलब एकत्ल्या का असला निमित्त होऊन एक आधार होऊन असा. मी सामान्य होऊन आमास ಕೆಲವು ರೀತಿಯ ರೋಗ ರುಜಿನಸ್ दुधास अरशिना घालून पिव्याव आमास आयुर्वेदिक रीतीने ಕೆಲವು डॉक्टर सजेशन सल्ला देतात. तर हे रूपार इथे नागाच्या आराधने करताना सामान्य होऊन नागाच्या परोक्ष होऊन ते नागाच्या दुधास आम्ही तीर्थ घेताना ते हरिद्रा होऊन एक मिश्रण होऊन येतात. तसं पूजा पद्धती उपयोग करायच्या पत्रा पुष्पा प्रत्येक वस्तू तसे एक रीतीच्या आयुर्वेदाचे एक काही स्पर्श असं सांगतात. ह्या रीतीर ते हरिद्रा एक म्हणजे हळद हरिद्रा म्हणजे हळद उपयोग करवा एक आदिल्याने सुरू केलं म्हणजे विचारो एक आम्ही त्या धर्वात म्हणजे विचार सांगवात. तुम्ही धार्मिक विचारांत वैद्यकीय विचार तुम्ही इथे हाडलो होय होय समा. आता ह्या नागर पंचमीचे दिवस घर खेळ पुरं खाणे पुरं तयार करतात. हा म्हणतात मुख्य होऊन हे नागर पंचमीचे आचरणे ಕೆಲವು विचार पुरा देवाची पूजा पुरा घरा भितर करवायची असते. मुख्य होऊन म्हणतात चौथीचे आचरणे नवरात्री आचरणे अथवा बदल रीतीचे हब्ब हरिदिन पुरा घरा भितर आचरणे करायचे असतात. तर ते वैविध्य मनादल्ला एक तिंडी आहे अथवा नैवेद्य प्रक्रिया आहे इत्यादी पुरा तयार केला. विशेष गणपतीस मस्त रीतीच्या चौथी दिवसा आम्ही लड्डव्या चकुळी असे बदल रीतीचे खाद्य नैवेद्य तयार करतो. झाल्यावर नागाचे विचार असत ना ते आमचे हे प्रादेशिक तुಳುನಾಡು अथवा दक्षिण कन्नड उडुपी व्याप्तींत ते नागस मडी मैली काही चढ होऊन आचरण करतात. घरा रेडी तयार करून शिजवल्या काही वस्तू नेऊन नैवेद्य करायच्या पद्धती इतके नाही सा रूढीर नाही सा. तर झाल्यावर त्या
हरिद्रा म्हणजे हळदस आणि ह्या नागास एक काही संबंध असा म्हणजे दृष्टिकोनार घरा त्या दिसा एक हळदीच्या पानांचे पातोळे म्हणून एक लोक रूढीर करवचे असतात. त्याला ते पातोळे नेऊन नागाचं नैवेद्य करायच्या पद्धत नाही. त्याला घरा त्या दिसाच त्या त्या अष्टमीस पत्रोडा हिट्ट करवचे कसं एक पद्धत असाय. त्या रीतीर नागाच्या पंचमीस नागर पंचमीस हळदीच्या पानांचे एक सामान्य होऊन करवाच्या पद्धत असा. ಹೊರತು ದೇವಾसाठी ते नैवेद्य म्हणून करवायचे नाही. म्हणजे नैवेद्यासाठी काय ते नागाच्या कट्ट्या लागे नागाच्या बनांत ते तयार केलेलं काय लायो मगाशी मी सांगितल्यापर्यंत अण्णू काय इत्यादीच नैवेद्य पंचामृत अथवा बंडोय इत्यादी नैवेद्य करून होतो थंय आम्ही मुगदवाच्या ಹೊರತು घर तयार करून थंय नैवेद्य पद्धत ಎದ್ದೊಲ್ಸೋರ ಆಚರಣೆ नाही सा. नाही विचार सांगितला बटन. आता ಭಾರತದ ವಿವಿಧ ಪ್ರದೇಶಂತ ನಾಗರ ಪಂಚಮಿ ಆಚರಣೆ करतो. ह्या प्रांतीय वारूंत आचरणेंत व्यत्यास असाय. खंडित मस्त व्यत्यास असा. कित्या म्हटल्यार आमी आता दक्षिण भारताचे आसा आयल्यार किंतु दक्षिण कन्नडाच्या ह्या तळभागू परशुराम सृष्टींत नागाराधने तर आम्ही तनुवतूचे नाग असून सांगतो. त्या तनुवतून नागाराधना आम्ही करीत असतो. म्हणजे ಕೆಲವು ಕಡೆ ಆಶ್ಲೇಷ ಬಲಿ ह्या पुरा विशेषवून करतात. ಸೊ आम्ही आता उत्तर कन्नडावरी गेल्यार ह्यात जोकाली हब्ब म्हणून ते नागर पंचमीच आराधना करतात. ते जोकाली हब्ब आणि आम्ही त्याच्यांची पुढे गेल्यार हे सहोदर सहोदरियर एक हब्ब म्हणून कित्या म्हटल्यार नागकुलव आता आम्ही मनुष्य कसं पुरा ಕೆಲವು एक आमच्या घरा एक कार्यक्रम जाल्यार आम्ही कसं पुरा संसार एक ಒಟ್ಟು होतय त्यांना नागांत एक विशेषते असता. त्या नागा एक नागस किती नेकर जमतात म्हटल्यार ती किती संतती जमतात ती जमले नक्षत्र ह्या कालानंतर श्रावण मास शुक्ल पंचमी तेसा ह्या पूरा ती जन्मोन चीके तोडे होताना ती पूरा त्यांच्या दैत असतात. तर ती मत्तेने ह्या पंचमी तेसा पूरा ಒಟ್ಟು होतात. ते एक ಒಟ್ಟು होऊन त्यांच्या भितर संभाषण प्रवाहित असतात. तसे एक उल्लेख असता. त्यास सहोदर सहोदरियर एक हब्बा म्हणजे त्या उद्देश होतो नो यास नागर पंचमीचे एक नामकरण केले. तद्वा तेयू ती ಒಟ್ಟು होतात. नागकुलव प्रकृतिमय होऊन ती ಒಟ್ಟು होतात. तद्वा तसंत आणि पुढे गेल्यार आम्ही आता दक्षिण भारत उत्तर भारतावर गेल्यार ते नागर पंचमीस विशेष काय म्हणतात गरुड पंचमी जाऊन आराधने करवाचे असता. गरुड पंचमी जाऊन कित्या म्हटल्यार गरुड आणि नागा परस्पर बొమ్माईंचे नेक्रदल्ल्या निमित्त त्यास गरुड पंचमी जाऊन त्या एकदत्त जन्मशैल्या निमित्त त्यास ते गरुड पंचमी जाऊन विशेष एक आराधने पुरा असता. तसं ह्यांत व्यत्यास आम्ही दक्षिण भारत ह्या रीतीने आम्ही आचरण करतो. तेवढे गेलं ते जोकाली हब्बंत नंतर गरुड पंचमी मुख्यान होऊन आराधने करतात. आमच्या ह्या आमच्या समाजात मुख्य म्हणून बोलवत तर आम्ही महाराष्ट्रांसून आयिल्लो आमचे एक विचार आम्हा सगळ्यांसोबत असले विचार जाल्यार महाराष्ट्रांत गेल्यार इथे आमच्या दक्षिण कन्नडांत असल्या बरी नाग आशिल्ल्या प्रतिष्ठे नागबना इत्यादी प्रकार यो नाय खंय गेल्यार नाय. त्यांच्या पद्धत कसं म्हणतात खंय चौथी इत्यादी प्रभावाचे मूल घर असा थंय देवाचे कोणे अथवा देवारो अथवा देवघर म्हणतात त्या घरांत त्या वलतीस एक नागाचे चित्र सोडवायची शेडीन ते हळदीन ते त्या सुद्धा नागपूजन करायच्या आम्ही कसं मूर्तीस पूजा करतोय अथवा नागशिलेस पूजा करतोय त्यात भावनेंत नागाची पूजा चित्र बरोवन करवाच्या पद्धतो असा. त्या पुराणांत त्या विचारात मुख्य वंदरला आमच्या घराच्या द्वाराच्या दुसऱ्या दोन मरेव नागाचे चित्र बरोवन त्याच पूजा करवायचे बग्यात उल्लेख असा. त्याच रीतीर मी थोड्याकडे कसं म्हटल्यार नागाचे कसं गणपतीचे मात्येचे मूर्त करतात तसंच आमच्या मठांत नागाची कृष्णाची ही पुरा मात्येचे मूर्त पूजा करणं ते विसर्जन करायची पद्धत. आमच्या दाभोळी मठांत कसं म्हटल्यार नागाचे एक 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 हेड्याच्या नागास मात्येचे नाग हाडवून त्यास पूजा पुरा देवा नारायण लागी ठेवून पूजा करून मी त्याच्या तिसरे आम्ही हळदीचे ओळ असते कसं हळदीचे पान आम्ही काढतो तसं हळदीच्या होळींत नेऊन ठेवायचे म्हणजे विसर्जन करायचे. गणपती कसं आम्ही पाण्यात विसर्जन करतोय तसं नाग असं हळदीच्या ओळींत नेऊन ठेवून थोडं म्हणजे त्या पावसांत इंत करून जातो. हे घरी तिच्या समजल्यार आमच्या ह्या दक्षिण भाग असं कसं म्हणतात नागा शिला प्रतिष्ठा असतात. उत्तर आमच्या महाराष्ट्र रत्नागिरी अथवा कुडाळ ह्या व्याप्तीन बघू गेल्यार ह्या रीतीर असा. इतकेंद्र आम्ही मुंबईत चौथी जाताना तसंच कसं म्हणल्यार देवाच्या कोण्यांत एक नागाचे चित्र बरोवन पूजा करायची तसं थोडा व्यत्यास असा प्रादेशिक वार व्यत्यास असा. बट तुम्ही सांगताना मी मला उडसा येईल ना आम्ही टीव्हीत बघतो जिवंत नागस होते दूध होतोय ते एक आम्ही बघतो ह्या विचारात बघे काय ते सांगता होतं जिवंत नागस ऍक्च्युअली नागस दूध
भारी श्रेष्ठ काय नाही म्हटलं दूध पिवे नाही का मग नागासून हा. आम्ही आता जिवंत नागास केल्यावर दूध ओततात आणि नागाचे हुत्तपर असल्या त्यास दूध होय, ओततात ಗೊತ್ತಾತ. ಹ. ಜಲಿ ಆಮಿ ಪ್ರಕೃತಿಕಮಯವನ್ನು ಆಮಿ ಆರಾಧನೆ करताना प्रकृती विरोधाದಲ್ಲಿ आमसे करवाचे ती चूक हा. की तर म्हणतात नागास त्या दूध द्यायला भेटायचं त्या दूध पियालारो नाग त्याच्या विषाचे अंश असते की त्या ಕೊರತೆ येतात दांतांत असलेले विष त्या विषाचे अंशाचे की ಕೊರತೆ येतात म्हणून सांगू शास्त्र असा आणि त्या हुत्तच आम्ही दूध ओतलं भेटायचं दूध आज ओततो ते दुसऱ्याचं काय तर म्हटलं त्याचं मुंगल्यो गिंगल्यो बरं गेले तर होय. त्या संदर्भात ते नागाच्या वासस्थान असं भारी ತೊಂದರೆ होतात त्याचा आरोग्यावर त्यावर प्रभाव पडा प्रभाव पडतो तसं मी येते त्या प्रकारचे समान येते त्या सांगू बट तुम्ही आता सांगितलं उत्तर कर्नाटकच गेल्यावर गरुड पंचमी आम्ही होय. नावावर आचरण करतात म्हणून तर आम्ही दक्षिण भारतच बघितल्यावर इथे आम्ही नागर पंचमी मस्त भय भक्ती श्रद्धेंसून आम्ही ते आचरण करतो त्या काय विशेष काय म्हणून येते आता या परशुराम सृष्टी म्हणतो आम्ही या परशुरामानं क्षत्रिय संहार करलाय क्षत्रिय संहार करीत होतो त्या कालार ह्या कोडली ಮೇರು ಪರ್ವತ असदावन कोडली समुद्र स्थांगतात समुद्र स्थांगताना अगदी ह्या समुद्र आम्ही नागकुल ಅಂತಂದ್ರೆ पाणी ಅಂತೂ वास्तव्य असतात तिकताना परशुराम कोडली तांगताना हे भूमी होते पाणी पुरा समुद्र पाणी फाटी जातं त्या कालार नागाच्या कुला पुरा इथे वास्तव्य असते असं जागो असत नाही तिकता परशुराम असं नागदेव पुरा त्याने प्रार्थना करतात परशुराम आम्हाला एक वास्तव्य असं आम्हाला एक अवकाश दिव्य तुमचा कळलीचे एक दिवस माझा तो अवकाश प्राप्ती होतो सांगू परशुराम सांगतो आणि परशुराम ह्या भूमीशी तपस्स बसतो तपस्स बसू कालास त्याला पाणी आवश्यकते असतात त्या संदर्भात त्याला काही बघत तर मिट्ट पाणी सोडल्यावर चुकट पाणी असतात तिकता होताना तो नागराजस वासुकीस तपस्स करतो वासुकी बोलतात तू ज्या कुला काय असं नागकुला तेसा मास अशी ह्या विचारले समाजाला अवकाश आहे त्याचं त्या कुला मासा हव्या माले सांग विचारतो त्याचं पुरा हे वासुकी नाग पूरा नागास इथे जाडतो ह्या परशुरामाला तद्वा हे नागकुला पुरा त्याचे बिला करून पाताळास जाऊन त्या पाणी हाडून ह्या देतो परशुरामा तसं यस भूमीवर एक अवकाश तिंत याचे वास्तव्य असले नाहीत आणि परशुरामाच्या आशीर्वादाने नाहीत हे भूमीवर श्रेष्ठ एक नागस पुरा वास्तव्य म्हणून आम्ही घरा पुरा बांधताना नागबीदी असं बघा ह्याच्या बागे बघे कुलंकुशावरून एक विमर्श करून आम्ही बघतो म्हटलं किंतु ह्या भूमीवर इडी भूमीवर ते असले नाग तसं नसताना परशुरामानं मत्तने सृष्टी केल्या भूमी तसं इथे श्रेष्ठ एक सामर्थ्य नागांस प्रयत्न असता तुम्ही नागबीदी ಬಗ್ಗೆ बोलताना त्या नागबीदी असं नाय म्हणून कसं कळता नागबीदी म्हटलं ऍक्च्युअली नागदावाचे वाट नाही आम्ही नागबीदी म्हटलं ह्या नागमच्या पाणी असो नागम सांगतात पाणी असं नागा म्हणून सांगायचं तद्वत ह्या भूमीच्या अडी असं कित्यो रभसर दाव्याच्या पाण्याचे एक वे असता ओलाहरिव तद्व आता कित्यो म्हटलं मस्त मोठ्या दाव्याचे पोर्स असतात त्या पोर्सर दाईत असताना तिंतू काय तरी आता आम्ही ओर पाणी जाताना तोडांत बघतो आम्ही नईत प्रधान जाताना ते असले पुरावा घेऊन जातात आणि त्याच्या ओटू दोंडे पुरा नईत असलं त्याच पुरा पामाजी पुरा लागून असते म्हणजे त्या पामाजी केव्हा येते त्या पाण्याच्या पोसात पामाजी यायच तसं ह्या पाणी खाल दाईत असताना त्याच्या अंशानिमित्त काहीतरी एक एनर्जी येत असते त्याद्वा खैल काला तर त्या एनर्जी असल्या जाग्यार किंतु काहीतरी मी प्राकृतिक समस्या येतो उद्देशातून घेऊन नागाच्या सानिध्यात बीज गरबरा बांधू नाही कमा कट्टडस्पुर समस्या एक आणि त्यांतू एनर्जी खैले रीतीच्या एनर्जी सांग साध्य नाही तर त्यांनी मी काहीतरी प्राकृतिक एनर्जी काहीतरी नष्टाचे काहीतरी राहिलं तर आमचं आरोग्य त्या कालार मस्त तोंदरे जातात उदाहरण आम्ही एक बाव काढल्यार ते नागबीदी असा म्हणून म्हटल्यार त्या दंपरच्या सूर्याच्या प्रकाश जास्ती होताना हे पाणी पुरा एक पच्च कलर असतात तद्व त्या नागबीदी असा म्हणजे एक स्पष्टता आहे सूचना कळले तद्व त्यात आमचं प्रधान दिसवायचे आमचं सूचना त्यांत तर आम्ही परिसरात कसं बघतो म्हटलं त्या परिसराच्या अंदाजे बघतात एक हच्च हसीरू एक प्रकृती असं म्हणणार त्याच्या सुತ್ತमुत्त काही नाही त्याच एक नागबीदी ह्या लाईनात असता म्हणून उल्लेख आहे नागबीदी असतात हे हच्च हसीरू चढ असतात त्याच्यानंतर आधी पाण्याचे अंश असतात गावच्या खंडित होऊन हच्च हसीरून असतात त्या
आणि बाव काढल्यान थंय क्लियर आमकां कळटा तेच्या ಬಗ್ಗೆ पाणी पाणी चड असता आणि पाण्याचं दंपर होताना एक पामाजी कलर पाण्याचा कलर चेंज होतो. आता ಬಟನ್ ನಾಗರ ಪಂಚಮಿ ಅಂತಾರ आम्ही परिसर संरक्षणे ಬಗ್ಗೆ बोलतो, परिसर समतोलना ಬಗ್ಗೆ सांगतो, कृषी आणि ह्या उच्चते ಬಗ್ಗೆ एक जागृतिक विचार थेला प्रसंग होतो. ಪರಿಸರ ಸಂರಕ್ಷಣೆ म्हटल्यार आमास विशेषवन नाग मनुष्यस आणि कृषीस ह्या प्रकृतीस भारी एक हत्तीरदल्लो एक संबंध. कित्याक म्हटल्यार नाग वास्तव्यासाठी बिला पुरा करतात. आमास परिसरांत आम्ही पावस येतो, आम्ही आता काँक्रिटीकरण पुरा केल्यार पाणी पुरा हरिवून जाता. तदो ह्या प्रकृतींत पाणी ते उरसवे ह्या भूमीवर, ह्या उरसवे जाल्यार पाणी ह्या भूमी भितर जायसर. तेदो हे नागकुला पुरा त्यांच्या वास्तव्यासाठी पर्वती हे धरिशंदी बिला संस्थित असतात. म्हणजे बिला पुरा करतात नाग पर्वत असं ते असे असं पुरा कदा बिलाच्या भितूर त्या वास्तव्य पुरा असतात. त्या बिला करताना ह्या बिलाच्या भितर ह्या पाणी पुरा पडून म्हणजे नाग सदा संचार रसूचो तो अमकेत त्या बिला केल्यानंतर तेंतूच जाऊन रोवतो सांग नाही तो इंगडकडे जागा फिरतो. तर ही बिला पुरा ह्या प्रकृतीच्या पाण्याचं एक भितूर जाऊन रोव्याचे एक अवकाश असं प्रकृतीचे एक भितूर अंतर्जल समास पूरक होऊन नागकुला असता. तसं आम्ही नागस विशेष पाण्यास एक अधिकार स्थानार असोचो नाग म्हणून सांग. त्याच्यापर्यंत आम्ही प्राकृतिक होणं त्याच्यापर्यंत आम्ही आता एक बन असता. त्या बनाच्या परिसरांतल्या मस्त केद्दा वृक्ष पुरा मस्त असल्यार ते मस्त पावस येतो म्हणून सांगतात. तेदा बनांत सुत्तमुत्त वृक्ष असतात. तेदा बन म्हटल्या वृक्ष हन्व बिनतात. तेदा त्या विचारान तो आम्हाला एक प्राकृतिकमय रक्षण आम्हाला प्राप्त म्हटल्यार त्याच्या निमित्त ह्या वृक्ष वरता वृक्ष हन्व आम्हाला भय लागतो. त्याच्या निमित्त त्या वृक्ष मस्त कडे भारी थोरवरले बना असतात. म्हणजे मस्त वृक्ष असतात. आमच्यात मी एकदा कडे भारी थोरले पुरातनाचे रूंक पुरा बघ गेल्यार भारी थोरवरले रूंक असतात. ते तुमचे जायकाईचे रूंक ते पुरा थोरवरले रूंक असतात. तसल्याकडे त्या वृक्ष त्या परिसरांत ह्या परिसर संरक्षण होता, ह्या जल संरक्षण होते ते करून द्यावे साध्यते असता. आणि परिसर समतोलन ह्या पाण्याच्या विचारांना आम्ही समतोलन एक होता. त्याच्या ಒಟ್ಟು आम्ही नागाच्या एक संरक्षणाच्या ಬಗ್ಗೆ नाग म्हणजे उच्चाच्या ಬಗ್ಗೆ आम्ही कसलंच आम्ही जागृत करावी त्याच्या ಬಗ್ಗೆ विचार केला. हे नागकुल आम्ही एक सर्पास आम्ही हत्या केल्यार ब्रह्महत्या दोष येतो शास्त्र असं. कित्याक म्हटल्यार आम्ही या प्रकृती इडी भूमंडल काय असं आहे, भूमंडल विष्णूच्या अधीनात असल्यारो ह्या भूमंडलांत प्रत्येक जंतू कश्यप ब्रह्माची नेकरात पुरा त्याला 12 जन बायल्यो कश्यप ब्रह्मास तेंतू एकक कुला राक्षस कुल असत, मनुष्य कुल असत, प्रकृती असत, नंतर पक्षी असत, वृक्ष असत. ह्या पूर त्याच्या 12 जनाच्या बायल्याच्या उदाहरणात आयिल्ले पुरा. ह्या उदाहरणात आयिल्ल्याने मिळतं. तद्वा ह्या ब्रह्म कश्यप ब्रह्म म्हणजे ब्रह्मच मानस पुत्र तो. तर ब्रह्मच्या मानस पुत्र कश्यप ब्रह्म म्हणजे त्यात एक ब्रह्मस्थान असलं मिळतं. ब्रह्महत्या दोष आम्हाला येतो म्हणून उद्देश असता. सो त्या दिवशी मारल्या तर आम्हाला आमच्या कुलसंततीस पुरा मस्त रीतीचे दोष येतो आणि कुलसंतती नाश व्हायचे लक्षण असतात. आणि कुष्ठाती रोग म्हणतात म्हटल्यार नाना रीतीचे रोग पुरा आम्हाला यावे साध्यते असता. तसं नसताना हे नागाच्या हत्या पुरा करायच्या ते चुक्कोट नाही. त्याच्यामुळे आम्हाला त्या पापत्व होतो त्यांतो पुण्य प्राप्त होत नाही. आणि कृषीस अवलंबन करून घेतल्यावर ह्या एक सर्प ಹೊಟ್ಟು सरीसर्पಗಳು मस्त असतात. हे काय तर क्रिमी पूरा आम्ही आता करवाची कृषी काय असताय हे कृषी पूरा ಬೆಳವಣಿಗೆ येतात तिंतु ಕೆಲವು क्रिमी आम्हास बाधा रूपार असतात. म्हणजे आमचे केवळ कृषी पूरा ते काळ हाल करतात. तर ती क्रिमी पूरा येंचून ह्या नागाकू सरीसर्पावर खायत असतात. तसं तद्वा आमच्या कृषी फल लायक येतात. कृषी संरक्षण होता ते आम्हास परोक्ष नाही पाठवा आम्हाला कृषी संरक्षणाच्या करवाचे एक अनुकूलतेंतो नागानिमित्त आम्हाला येतात. तुम्ही परिसर समतोलनानंतर वडच झाला आम्ही विज्ञान पाठ ಅಂತ ಆಹಾರ ಸರಪಣಿ ಮನೆ ಐಕ್ಲ ಅಂತ ತೆಂತು ಹ್ಯಾ ಕ್ರಿಮಿಕೀಟಸ್ಪುರ ಉಚ್ಚು ಖವೇತೆ ते उच्चू नाही म्हणदालर आहार सरपणी कंप्लीट होईत नाही म्हणून विचार होय होय वैज्ञानिक विचार मस्त असा होय. भटनो आता नागर पंचमी ते एक आचरण ಮೂಲಕ
आध्यात्मिक मौल्य आमते समाजस तुम्ही खेळ रीती ते एक संदेश द्यावे इच्छा पावता मुख्यवನು सगळे त्यांच्या कुटुंबाच्या नागाच्या आराधने दावायचे अथवा त्या कुटुंबाच्या नागमनाचे काही उल्लेख नाही आम्हाला गोत्तू नाही म्हणतात ते स्थळीय होऊन काही आम्ही वास्तव्य घासतो त्या जाग्या व्याप्ती रसूचे नाग बनांदावून आम्ही नागास दूध ओतवायचे तंबीला करवायचे इत्यादी पुरा धार्मिक आचरणे करायच्या ಮೂಲಕ आम्हाला काय एक प्रयोजन असं म्हणतं तर मुख्यवनु कुटुंबाचे किती जणांचं आमचे कुटुंब कोण कोण असता आणि आमचे काही काही असतं म्हणजे विचार गोत्तू नाही परोक्ष होणं त्या नागाच्या ಮೂಲಕ होऊन आम्हाला एक ಒಗ್ಗೂಡಿಸುವೆच्या ಅಥವಾ सगळ्याच कुटुंबाच्या जन ಒಟ್ಟು एक अवकाश असतो की त्यानंतर एक कुटुंबाच्या व्यक्ती काही दूर मुंबई अंते ಅಥವಾ ಮೆಡ್ರಾಸ್ ಅಂತೆ ಅಥವಾ इथे एवढी कासरगोड आर्य असे बदल बेंगळूर अंते बदलकडे वास्तव्य उद्योग निमित्त होऊन दूर दूर गेले असतात जाल्यारो ह्या एक नाग आमचे मूल नाग असा म्हणजे दृष्टिकोनात किती दूर परदेशास गेल्यारो ते गावात येताना एकदा आमच्या मूल नागाचा लांब त्या ಮೂಲಕ होऊन आमच्या कुटुंबाचे एक व्याप्ती आमचे संबंध आमचे अद्दिले महागड्यांचे एक पुरा काही आम्हाला एक कवलू झाले असता कुटुंबाचे हे पुरा विचार आम्हाला एक कळवणं त्या ಮೂಲಕ आम्हाला एक ऐक्यते कुटुंबाचे आम्ही एक ಒಟ್ಟು हवे आता आमचे अमके कुटुंबाचे असत म्हणजे विचार आम्हाला एक गोचर असतात कट्टे निर्माण झाल्या बरीच सुತ್ತमुत्त लायक झाडं लावायची ಅಥವಾ असली झाडा ह्या ತೊಂದರೆ ವೈನತ್ತನೆ ಅಸ್ವಚ್ಛ ಬರಿಯೋ ತೀರಾ ಪೂಜೆ ಪುನಸ್ಕಾರ ಸಮಸ್ಯೆ ಪ್ರದಕ್ಷಿಣೆ ತೊಂದರೆ असली ಮಾತ್ರ काढून उरले यथास्थिती कापाडूचे रक्षण करायचे त्या ಮೂಲಕ आम्हाला परिसराचं एक पूरक होऊन असं आम्ही सांगत भटनो आता तुमचे एक संसार एक परिचय करून जाता हा ते मी बसलो मी हुंसर माझ्या श्रीमती अश्विनी नायक त्याच्या मांडीर दक्ले लेंक आराध्या मी गौतम पूतू त्या आमच्या आराध्याचे एकने 1ನೇ ವರ್ಷದ बर्थडेस काढलेला फोटो अंदाजेच नाही नेक्स्ट फोटो त्या बर्थडे टाइम आलत त्याच्या 10 वर्ष आम दिसतो चंद्रहास बटन आता तुमच्या परिचय फोटो द्या मध्यंतसलो मी नुसून आमचे माझ्या श्रीमती प्रज्ञा यस आणि नुसून माझी अम्मा लक्ष्मी प्रभू लेंक माझ्या प्रांजली आणि पूत आदिशेष हे फोटो आम्ही आत्ताच एक बायसरताना काढलेला फोटो हे आमचे आराध्य देव अनंत पद्मनाभ देव अनंत म्हटलं त्यात 7 हेडाचे नागतवून त्यांचं सालिग्रामातवून आमच्या आद्याच्या काळात असून एक 70-80 वर्ष असून आम्ही आराधने करीत असताचा आमच्या अनंत ह्या पटीच्या नोंबीचा फोटो तो अद्दिल्या पटी 2024 सप्टेंबर ಅಂತ यायची ती अनंत चतुर्दशी त्याचा फोटो फुलांचे अलंकार शास्त्रोक्त होणं वय मस्त पुलाव पराक्याचे पुरा येत असतात ವಿಶೇಷದಲ್ಲೇ ಪರ್ಬ ನಾಗರ ಪಂಚಮಿ ह्या पर्बದ ಬಗ್ಗೆ एक संपूर्ण ज्ञान धार्मिक होना साथ सामाजिक होना साथ सांस्कृतिक होना साथ खेळ रीती ते महत्व पावलसा वर सांगूत एक संपूर्ण विचार आमते विषकांस तुम्ही दिलसो तुम्हाला धन्यवाद आणि देव बरं करून द्या म्हणून विचारून घेतस हो आमच्या एक कुडाल देशस्थ आदिगौड ब्राह्मण समाजाचे पुरोहित होऊन आम्ही समाजाचा कार्यक्रम करीत असा आम्हाला विश्वकोंकणी केंद्राच्या ಮೂಲಕ प्रतिबिंब ह्याच्या ಮೂಲಕ आम्ही अवकाश दिल्यासो तुम्हासो या विश्वकोंकणी केंद्रा संबंधपट्ट आडಳಿತ वर्गासो आमचे धन्यवाद बटनो आईचे दिसते आमची कोंकणी पद मलब म्हणजे आकाश तसंत ह्या कार्यक्रम वीक्षण केले सगळे वीक्षकांस धन्यवाद आणि देव बरं करून देवून सांगित सर्वे जना सुखिनो भवंतु.